गोड पदार्थ करायचा म्हटला की खीर हा एक अगदी छान ऑप्शन असतो बरं का. पटकन होतो, चविष्ट होतो आणि सगळ्यांना आवडतो. आणि मुख्य म्हणजे खिरीला लागणारे जे सगळे पदार्थ असतात ते जवळजवळ आपल्या घरात सगळेच असतात. नमस्कार, मी अनुराधा तांबोळकर. अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण तीन खिरीचे प्रकार बघणार आहोत बरं का. झटपट होणाऱ्या, सगळ्यांना आवडणाऱ्या आणि पौष्टिक अशा ह्या खिरी आहेत. चला तर मग बघूयात कुठल्या कुठल्या खिरी आहेत त्या. आता आपण शेवायची खीर करतो आहे, त्याच्याकरता आपण भांड्यामध्ये थोडंसं चांगलं तूप घालून घेऊयात. ह्या रोस्टेड शेवया आहेत पण बाजारातनंच आणलेल्या, त्या आपण आपल्या तुपात घालूयात. शेवायची खीरसुद्धा की नाही दोन प्रकारे करता येते. ही जी आहे ही तुपात परतून आपण करतो आहे, तसंच शेवया वेळून करतात. तुम्हाला माहिती आहे का शेवया कशा वेळायच्या असतात त्या? फक्त त्याला ना जाड शेवई लागते. तशी आपण एकदा शेवई आणूयात आणि मस्तपैकी शेवया वेळूनसुद्धा आपण एकदा खीर करूयात. आता या शेवयात ह्या आपल्याला थोड्याशा तांबूस रंगावर परतून घ्यायच्यात. ह्या शेवयाच्या खिरीमध्ये आपण खवा घालू शकतो किंवा आटवलेलं दूध घातलं तरीसुद्धा चालतं. फक्त शेवयाच्या खिरीचं एक वैशिष्ट्य असं आहे की कितीही दूध घातलं तसं तसं ते हळूहळू आळून येते, म्हणजे शेवयाची खीर घट्ट होते. म्हणून काय करायचं, ज्यावेळेला आपली वाढायची वेळ येते त्यावेळेला त्याच्यामध्ये आपण थोडंसं दूध आणखीन वाढवलं तरीसुद्धा चालू शकतं. आणि त्याच्याकरता शेवया वेळून घेतात, त्याच्यामुळे शेवई कधी अशी दूध कधी पीत नाही, त्याच्याकरता शेवया वेळून घेतल्या जायच्या. आता आपलं शेवया परतून झाल्यात. एक वाटी साधारण आपण शेवई घेतली होती, आपण त्याच्यामध्ये पहिल्यांदा आपण अडीच वाटी दूध घेऊयात आणि नंतर लागलं तर आपण आणखीन अर्धी वाटी घालूयात. शेवयाची खीरसुद्धा अतिशय झटपट होणारी आहे. आपली खीर झालेली आहे, दुधालाही थोडासा घट्टपणा आलेला आहे, शेवया पण चांगल्या शिजल्या गेलेल्या आहेत. आणि इतपत पातळ ठेवायची बरं का. आपल्याला एक वाटी शेवईला अडीच पावणे तीन वाटी आपण दूध घेतलं होतं तेवढं बास झालं. गार झाल्यानंतर ही शेवई आणखीन घट्ट होईल. आता याच्यामध्ये आपण थोडंसं वेलदोड्याची पूड, थोड्याशा चारोळ्या, थोड्याशा मनुका भिजवून घातल्या तरीसुद्धा चालतात बरं का. पण आता हे आपलं पातळ आहे की नाही, याच्यामध्ये त्या भिजल्या जातील. आणि शिवाय काजूचे तुकडे, पिस्त्याचे तुकडे, जे जे आपल्याला हवं आहे ते सगळं आपण याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालू शकतो. याच्यामध्ये चिरलेल्या खारीक घातली ना तीसुद्धा छान लागते बरं का. आपल्या खिरीला उकळी आली, आता आपण याच्यामध्ये साखर पण घालूयात. एक चमचा साखर बासून जाईल. आपलं दूध छान गरम झालेलं, म्हणजे खीर गरम आहे त्यामुळे साखर विरघळायलाही वेळ काही लागणार नाही. आहे की नाही, आपली खीर शेवयाची तयार झाली. आता आपण हरभऱ्याच्या डाळीची खीर करणार आहोत बरं का. त्याच्याकरता पहिल्यांदा एक वाटीभर आपण हरभऱ्याची डाळ आहे ना ती पुरणाला जशी शिजवतो तशी शिजवून घेतली. प्रथम पातेल्यात एक चमचाभर आपण तूप घातलं आहे, त्याच्यात ही हरभऱ्याची डाळ घातली. ही जी खीर करतात ह्याला मणंगणे असं सुद्धा म्हणतात. ही साधारण गोव्याच्या बाजूलाही केली जाते. ही डाळ जी आहे ही आपण आता काय केलं, कुकरमध्ये शिजवून घेतली कारण आपल्याला झटपट करायची म्हणून. पण गोवईन मंडळी ही डाळ आणि एक साबुदाणा आहे, नारळाचं जे दूध असतं दुसरं दूध असतं की नाही त्याच्यामध्ये छान शिजवून घेतात आणि मग त्याची हे मणंगणे किंवा ही हरभऱ्याच्या डाळीची खीर करतात. ही एक दोन पद्धतीने केली जाते. थोडंसं तुपात आपण ही हरभऱ्याची डाळ भाजून घेतली आहे, त्याच्यात आपण हे वाटीभर नारळाचं दूध घालणार आहोत. गूळ किंवा साखर काही चालतं, मी याच्यामध्ये गूळ घालते, मला गुळाची चव जास्त आवडते. अंदाजे एक दोन चमचे असेल आपल्या आवडीप्रमाणे पण गूळ घालून घ्यायचं. दूध घातल्यानंतर आपल्याला फार गरम करायचं नाही आहे, त्याच्याकरता थोड्याशी चारोळी, थोड्याशा मनुका, थोडीशी वेलदोड्याची पावडर आणि आवश्यक वाटलं तर थोडंसं आपण पाणी किंवा दूध घातलं तरीसुद्धा चालू शकतं. आपण काय केलं की डायरेक्ट आधी आपण नारळाचं दूध घातलं की नाही, मग नंतर गूळ वगैरे घातलं. पण समजा आपण ही शिजवलेली हरभऱ्याची डाळ थोडीशी तुपात परतल्यानंतर थोडंसं पाणी घालायचं, मग त्यात गूळ घालायचा, मग सुका मेवा, वेलदोड्याची पावडर काय असेल ते करून एकदा छान ते एकजीव करून घ्यायचं किंवा शिजवून घ्यायचं आणि गूळ विरघळला की मग आपण त्याच्यामध्ये नारळाचं दूध घातलं तरी चालू शकतं. जसं योग्य वाटेल तसं केलं तरी चालतं, पण जे मी आत्ता सांगितलं त्या पद्धतीने केलं म्हणजे नारळाचं दूध नासण्याची शक्यता नसते. आणि याच्यामध्ये आपण थोडेसे काजूचे तुकडेसुद्धा घातलेत. आहे की नाही, हरभऱ्याची डाळ जर शिजवलेली असेल तर ही जी हरभऱ्याच्या डाळीची खीर आहे ही व्हायलासुद्धा अजिबात वेळ लागत नाही. ह्याच्यामध्ये आपण ओला खोबऱ्याचा चव, खसखस हे सुद्धा आपण याच्यामध्ये घालू शकतो. आपली खीर तयार झाली.
आता आपण गवल्याची खीर करणार आहोत, बरं का? गवल्याची जी खीर असते की नाही, ही नेहमी नैवेद्याच्या पानात आवर्जून केली जाते. हे गवले करणं ही सुद्धा एक कला आहे. ह्याच्यात नखोल्या करतात, मालत्या करतात, हे गवले करतात, फणोऱ्या करतात, पोहे करतात, असे अनेक प्रकार गवल्याचे करतात. आपण त्याचा एक व्हिडिओ पण करणार आहोत. इतके बारीक गवले करणं हे खरोखर कौशल्याचं काम आहे. हे माझ्या मैत्रिणींनी आणि बहिणींनी मला करून दिलेत. आता गवल्याची खीर करताना पहिल्यांदा आपण 1.5 चमचा ह्याच्यामध्ये तूप घालणार आहोत. तुम्हाला खिरीचा प्रकार आवडेलच. कधीतरी आपण गवल्याचा साखरभात सुद्धा करूयात, बरं का? अतिशय नाजूक असे हे गवले असतात, त्यामुळे गॅस मंद करायचा आणि अगदी थोडेसे तांबूस उस्तवर गवले तुपात भाजून घ्यात. गवले हे मैद्यापासून करतात, रव्यापासून करतात, अगदीच जर वेळ पडली तर आपल्या कणकेपासून सुद्धा गवले करता येतात. हे पहा, गवल्याचा छान तांबूस रंग आला की नाही, आणि मुख्य म्हणजे गवले आजूबाजूनी तूपसुद्धा सोडायला लागलेत आणि आपल्या चमच्याला गवले हलके लागतात. आता ह्याच्यामध्ये अंदाजे अर्धी वाटी आपण दूध घालणार आहोत. चवीला साखर, 1.5 चमचा साखर भासून जाते. आवडत असेल तर गूळ घातला तरीसुद्धा गवल्याची खीर छान होते, बरं का? आता जसे जसे आपले गवले शिजत जातील तसं तसं आपण दुधाचं प्रमाण हे वाढवलं तरी चालू शकतं. आता गॅस मोठा केला तरी हरकत नाही आणि हे गवले पटकन शिजतात, बरं का? त्यामुळे अगदी पटकन आपले ही खीर होते तयार. ह्याच्यात आपण केशर सिरप जे आहे ते थोडंसं घालणार आहोत, थोडीशी वेलदोड्याची पावडर. आपण ह्याच्यात केशर सिरप घातलं आहे त्यामुळे आपण केशर घातलेलं नाही आहे, पण केशर जरी घातलं थोड्याशा पाण्यामध्ये मिक्स करून तरीसुद्धा चालू शकतं. त्याला एक उकळी आली, आपली खीरसुद्धा तयार आहे. अशा ह्या झटपट होणाऱ्या 3 खिरी तुम्हाला नक्की आवडल्या असतील. कुठली खीर करा सगळेजणं ताव मारतील यात शंकाच नाही. करून बघा आणि अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तुमच्या अभिप्रायाची नेहमीसारखीच मी वाट बघत असते. धन्यवाद.